नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझ्या चॅनल टेक्निकल जी के स्वप्नील दिनकर. आज मी खास हे मराठीमध्ये एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये आम्ही लहान मुलांसाठी एक खास प्रोजेक्ट तयार सांगणार आहे. आज एक मजेशीर गोष्ट घेऊन आलोय जी खास लहान मुलांसाठी असेल. लहान मुलांना चुंबकाची जास्त आवड असते. तर काही परमनंट चुंबक येतात, काही इलेक्ट्रिक चुंबक येतात. तर आज आपण इलेक्ट्रिक चुंबक बनवणार आहोत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी सगळ्यांना विनंती करतो की माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा आणि मला नवीन नवीन सजेशन द्या. मला नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडतात आणि तो तुमचा सपोर्ट नसेल तर मला मजा येणार नाही. तुम्ही जरूर सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला बघूया कसा बनवतात इलेक्ट्रिक मॅग्नेट, ज्याला इलेक्ट्रोमॅग्नेट बोलतात.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.